ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर वंदन। श्री श्री गौर निताई यांच्या चरणी सादर वंदन। श्री श्री प्रभुपाद यांच्या चरणी सादर वंदन। श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर वंदन। श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादर वंदन। आत्ताच आपला जगन्नाथ रथयात्रा महोत्सव झाला। श्री जगन्नाथ श्री बलदेव आणि श्री सुभद्रा मैया यांच्या चरणी सादर वंदन आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला आपला सादर प्रणाम करून मी अध्ययनाला सुरुवात करते। सो आपला आज ईशोपनिषदाचा दुसरा मंत्र आपण घेणार आहोत। पहिला मंत्र प्रस्तावना ईशस्तुती झाली आपली आणि आज आपण दुसरा मंत्र घेणार आहोत। थोडंसं फेंट आहे, पुढचा पेज चांगला आहे म्हणून मी हे कंटिन्यू केलंय। सो काही काही ते जरा ब्लर झालंय। सो श्लोक म्हणते मी, पूर्वन्नेवेह कर्माणि जिजीविषेच्छतं समः एवं त्वयि नान्यथेतोऽस्ति न कर्म लिप्यते नरे। याच्यातले शब्दार्थ आपण जाणून घेऊया। कुर्वन सतत करणे, एव अशा प्रकारे, इह या जीवनामध्ये, कर्माणी कार्ये, जिजीविषे जगण्याची इच्छा केली पाहिजे, शतम 100, समहा वर्षे, एवं याप्रमाणे राहून, त्वयी तुम्हाला, न नाही, अन्यथा अन्यथा, इतः या मार्गाने, अस्ति आहे, न नाही, कर्म कर्म, लिप्यते बंधनात पाडू शकते, नरे मनुष्याला। सो भाषांतर म्हणतंय, जर मनुष्य अशा प्रकारे सतत कार्य करीत राहिला तर त्याने शेकडो वर्ष जगण्याची इच्छा केली तरी हरकत नाही, कारण अशा प्रकारचं कर्म त्याला बंधनामध्ये अडकवू शकत नाही, अन्यथा इतर कोणताही पर्याय नाही। जे आपण श्लोक क्रमांक मंत्र क्रमांक 1 मध्ये म्हटलंय बघा, की मग इथे आपण म्हणतोय की भगवंतांच्या मालकीच्या सगळ्या वस्तू आहेत। आपण जेव्हा ईशा वाक्य इदम सर्वम यत्किंच जगत्या जगत तेन त्यक्तेन भुंजिता मा वृथः कस्य स्विद्धनम, म्हणजे या ब्रह्मांडातील प्रत्येक जण आणि चेतन वस्तू ही भगवंतांच्या मालकीची आहे आणि प्रत्येकाने म्हणून आपल्याला आवश्यक आहे तेवढंच घ्या आणि स्वतःला आवश्यक आहे तेवढ्याच वस्तूंचा स्वीकार करा, इतर कुठल्या तरी दुसऱ्यांच्या आहेत हे आपण निश्चित जाणलं पाहिजे। म्हणून इथे दुसऱ्या श्लोकामध्ये आता आपण याच पुढे जाऊन त्याचं कर्म कसं असलं पाहिजे त्याविषयी जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर कोण वाचू शकेल तात्पर्य? कोणाला इच्छा आहे वाचण्याची? हरे कृष्ण। हरे कृष्ण, मी वाचू का? हरे कृष्ण, हो वाचा माताजी। हरे कृष्ण। हरे कृष्ण। श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य। श्रील प्रभुपाद की जय। कोणालाही मृत्यू नको असतो, प्रत्येक जण शक्य होईल तितके जगण्याची धडपड करतो। ही प्रवृत्ती केवळ व्यक्तिगत स्तरावरच नव्हे तर सामाजिक, सामुदायिक आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा दिसून येते। सर्व प्रकारच्या जीवांमध्ये जगण्याकरता कठीण संघर्ष चालू असतो आणि वेदांप्रमाणे हे अगदी स्वाभाविक आहे। जीवात्मा स्वभावतः अमर आहे, परंतु भौतिक अस्तित्वातील बंधनांमुळे त्याला पुन्हा पुन्हा शरीर बदलावे लागते। या प्रक्रियेला पुनर्जन्म किंवा कर्मबंधन असे म्हणतात। जीवात्म्याला उपजीविकेकरता कर्म करावे लागते, कारण भौतिक प्रकृतीचा तसा नियम आहे। जर त्याने आपले कर्तव्य केले नाही
तर तो प्रकृतीच्या नियमांचे उल्लंघन करतो आणि स्वतःला अनेक योनीतील जन्म मृत्यूच्या चक्राला अधिकाधिक बांधून घेतो. अन्य प्राण्यांना सुद्धा जन्म मृत्यूच्या चक्रातून जावे लागते. आत्म्याला जेव्हा मनुष्य जन्म लाभतो तेव्हा त्याला कर्मबंधनांपासून सुटका करून घेण्याची सुसंधी मिळते. कर्म, अकर्म आणि विकर्म यांचे भगवद्गीतेत अतिशय स्पष्ट विवरण दिले आहे. विहित कर्तव्यानुसार व शास्त्रीय विधीप्रमाणे केलेल्या कार्याला कर्म म्हणतात. जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करणाऱ्या कार्याला अकर्म म्हणतात. आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून केलेल्या कार्याला, ज्यामुळे अधम योनीत जन्म घ्यावा लागतो, अशा कार्याला विकर्म म्हणतात. बुद्धिमान व्यक्ती वरील 3 कर्मांपैकी जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करणारे कर्म पसंत करतात. साधारण लोक इहलोकात किंवा स्वर्ग लोकात प्रतिष्ठेसाठी अथवा उच्चस्तरीय जीवन जगण्यासाठी पुण्यकर्मे करतात. परंतु त्यांच्याहून बुद्धिमान लोक पूर्णपणे कर्मफलांपासून मुक्त होऊ पाहतात. पाप तसेच पुण्य दोन्हीही समान रूपात भौतिक क्लेशांना बांधतात. याची निश्चिती असल्यामुळे ते पाप पुण्याच्या फलांपासून मुक्त करणाऱ्या कार्याच्या शोधात असतात. या मुक्तिप्रदाच्या कार्याचे वर्णन श्री ईशोपनिषदात सापडते. श्री ईशोपनिषदातील आदेशांचे भगवद्गीता किंवा गीतोपनिषदात अधिक विस्तृत विवरण केले आहे. भगवद्गीतेला म्हणजेच गीतोपनिषदाला सर्व उपनिषदांचे सारही म्हटले आहे. भगवद्गीतेत 3रा अध्याय 9 ते 16 श्लोक पुरुषोत्तम भगवान म्हणतात की वैदिक शास्त्रात नेमून दिलेली विहित कर्मे केल्याशिवाय नैष्कर्म्य किंवा अकर्माची अवस्था प्राप्त होणार नाही. ही शास्त्रे मानवी कार्यक्षमतेला अशा प्रकारे नियमित करू शकतात की त्यामुळे त्याला भगवंतांच्या अधिकाराचा अनुभव येऊ लागतो. जेव्हा एखाद्याला भगवान श्रीकृष्ण किंवा वासुदेवांच्या अधिकाराचा अनुभव येतो तेव्हा त्याला सकारात्मक ज्ञानाची अवस्था प्राप्त झाली आहे असे समजले जाते. या शुद्ध स्तरावरती सत्व, रज आणि तम या भौतिक गुणांचा प्रभाव पडत नाही आणि तो नैष्कर्म्याच्या स्तरावरती कार्य करू शकतो. अशा प्रकारचे कार्य जन्म मृत्यूच्या चक्राला बाध्य करून ठेवीत नाही. वास्तविक कोणालाही भगवंतांच्या भक्तिमय सेवेशिवाय दुसरे काहीच करण्याची आवश्यकता नाही. तथापि निम्न स्तरावरती असताना आपण त्वरित भक्तिमय सेवा सुरू करू शकत नाही किंवा सकाम कर्मे देखील थांबवू शकत नाही. बद्ध जीवाला इंद्रिय तृप्ती करता कार्य करण्याची सवय असते आणि ही इंद्रिय वृत्ती त्याच्या वैयक्तिक किंवा विस्तारित स्वार्थासाठी केली जाते. एक साधारण मनुष्य आपल्या वैयक्तिक इंद्रिय सुखाकरिता कार्य करतो. या इंद्रिय सुखाचा विस्तार करून त्याच्या समाजाचा, देशाचा किंवा संपूर्ण मानव जातीचा समावेश केला जातो तेव्हा त्याला परोपकारवाद, समाजवाद, साम्यवाद, राष्ट्रवाद, मानवतावाद वगैरे गोंडस नावे प्राप्त होतात. हे सर्व वाद कर्मबंधनाचेच एक अतिशय आकर्षक रूप आहे हे निश्चित. परंतु ईशोपनिषदातील वैदिक आदेश असा आहे की कोणालाही यापैकी एका वादाकरिता आयुष्य वेचायचे असेल तर त्याने भगवंतांना त्या वादाच्या केंद्रस्थानीच ठेवले पाहिजे. गृहस्थाश्रमी होणे किंवा परोपकारी, समाजवादी, साम्यवादी, राष्ट्रवादी किंवा मानवतावादी होणे यात काहीच नुकसान नाही. एकमात्र अट अशी आहे की ईशावास्य किंवा भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून त्याने आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. हरे कृष्ण भगवत म्हणते. हरे हा कृष्ण. हरे कृष्ण. इथे थांबू, थोडी चर्चा करू आणि मग पुढे जाऊ. कारण हे थोडं माताजी समजावून सांगायला नक्की लागेल. नक्की नक्कीच चर्चा होणारच आहे माताजी, पण मी हम्म. थोडंसं फक्त काही हरे कृष्ण. 2 पॅरेग्राफ अजून घेऊन मग म्हटलं पुढे जाऊया. येस, नो प्रॉब्लेम, डोंट वरी. सो त्याच्यावरच चर्चा करणार आहोत. तर मुख्य म्हणजे काय म्हटलेलं आहे
तर अनुवादामध्येच आपल्याला दिसतंय की जर मनुष्य अशा प्रकारे सतत कार्य करीत राहिला, अशा प्रकारे म्हणजे काय, त्याने शेकडो वर्ष जगण्याची इच्छा केली तरी हरकत नाही. कशा प्रकारे, तर तिथे अकर्म म्हणजे मनुष्य कर्मबंधनात अडकणार नाही याची जर त्यांनी काळजी घेतली, तर निश्चितच तो शेकडो वर्ष जगण्याची इच्छा केली तरीही तो अगदी त्याला कुठल्याही प्रकारचं कर्म बंधनामध्ये अडकू शकणार नाही. कारण तो नैष्कर्म्य करतोय, तो अकर्म करतो आहे. आणि इथे अन्यथा म्हणजे जर त्या कर्मबंधनात अडकायचं नसेल तर हाच एकमेव उपाय आहे. आणि अन्यथा जसं आपण म्हणतोय की हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर् अन्यथा, की या कलियुगामध्ये नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाहीये. आणि तसंच हे अकर्मच तुम्हाला कुठे नेतं, तर तुम्हाला कुठल्याही बंधनात अडकवत नाही. आणि मग तुम्ही जरी या भौतिकतेमध्ये जगत असाल तरीही तुम्ही कितीही वर्ष जगण्याची इच्छा केली तरी अगदी तुम्ही व्यवस्थितपणे तिथे जगू शकता, असं इथे सांगितलं. ईशोपनिषद आपल्याला बरचसं जे गीतोपनिषदामध्ये म्हणजे भगवद्गीता जे सांगतेय त्यातलं बरचसं इथे संलग्न आहे. आणि म्हणून इथे भगवद्गीतेचा रेफरन्स हा बऱ्याच वेळेला दिला जातो, कारण भगवद्गीता हे प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे. आणि म्हणूनच तिथे आपल्याला की ते योग्य ज्ञान आपल्याला मिळाल्यानंतर निश्चितच या ज्ञानाला समजायला आपल्याला पुष्कळच सोपं जातं. आणि म्हणून मग मृत्यू कोणाला हवा असतो, कोणालाच मृत्यू नकोय. मृत्यू ही सगळ्यात म्हणतो ना आपण सगळ्यात अशी गोष्ट आहे की ज्याला मनुष्य घाबरतो. कारण काय फायनली होणार आहे की मरण येणार आहे. सो या मरणाचं दॅट इज द एंड ऑफ एव्हरीथिंग. सो प्रत्येक जण शक्य होईल तितके जगण्याची धडपड करत असतो. ही प्रवृत्ती केवळ वैयक्तिक स्तरावरच नव्हे तर सामाजिक, सामुदायिक, राष्ट्रीय स्तरावर सुद्धा दिसून येते. सर्व प्रकारच्या जीवांमध्ये जगण्याकरता कठीण संघर्ष चालू असतो. आणि वेदांप्रमाणे हे अगदी स्वाभाविक, कारण मनुष्य जीवात्मा आहे आणि स्वभावतः तो काय आहे, अमर आहे. परंतु भौतिक अस्तित्वातील बंधनामुळे त्याला पुन्हा पुन्हा शरीर बदलायला लागतं. इथे कशाचं हे दिलंय, तर जीवात्मा म्हणजे तुमचा आत्मा हा अविनाशी आहे. हो, आत्मा काय करतोय, हा कपडे बदलतोय. आणि तो स्वभावतः अमर आहे, कारण आत्मा हा अविनाशी आहे. म्हणून आपण जेव्हा मनुष्य मरतोय तेव्हा आत्मा त्याचं शरीर सोडून जातोय. ते शरीर तिथेच पडलेलं दिसतं हो आपल्याला. म्हणून त्या नावासकट लगेच ते बॉडी होऊन जाते. तो जो गेलाय मनुष्य त्याची बॉडी होते, कारण तो फायनली इट इज आत्मा त्याला सोडून गेलेला आहे भौतिक अस्तित्वातील. कारण जसं म्हटलंय ना की पावसाचा थेंब हा अतिशय ट्रान्सपरंट असतो, पण तो ज्या वेळेला मातीत मिसळतो त्याचा चिखल होतो. आणि तसंच हे आत्म्याचं आहे. कारण त्या आत्मा जेव्हा या भौतिकतेमध्ये प्रवेश करतोय तेव्हा तो जन्म मृत्यू जरा व्याधी या भौतिक जगतामध्ये येतोच आहे. आणि तिथे त्याला सत्व रज आणि तम या 3 गुणांच्या प्रभावाखाली तो अस्तित्व करतोय त्याचं. आणि तिथे तो जगतोय आणि तिथे तो एन्टँगल कशाने होतोय, तो कशाने बांधला जातोय, तर तिथे मग तुमचं काम क्रोध मद मोह मत्सर या सगळ्या षड्रिपूंमध्ये सुद्धा तो अडकला जातोय. आणि म्हणून मग या प्रक्रियेला, म्हणून जे आपण म्हणतोय ऐच्छिक स्वातंत्र्य जे भगवंतांनी दिलेले आहे ते अतिशय महत्वाचं आहे. जे आपल्याला भगवद्गीतेमध्ये आपल्याला अनेक 3ऱ्या अध्यायामध्ये आहे, म्हणजे बऱ्याच अध्यायामध्ये त्याचा उल्लेख आहे. पराशक्ती, त्या 7व्या अध्यायामध्ये आपण बघतो की पराशक्ती याचाच आपण एक भाग आहोत, कारण मूळ आपण आध्यात्मिक आहोत. आणि म्हणूनच ही जी ऐच्छिक, हे जे मायन्यूट इंडिपेंडन्स दिलाय, तो मायन्यूट इंडिपेंडन्स आपण कसा वापरायचा आहे अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणून कारण भौतिक प्रकृतीचा तसा नियम आहे, जर त्याने आपले कर्तव्य केले नाही तर तो प्रकृतीच्या नियमांचे उल्लंघन करतो आणि स्वतःला अनेक योनीतील जन्म मृत्यूच्या चक्राला अधिकाधिक बांधून घेतो. कारण तो कर्तव्य करतोय हो, पण तो बांधला जातोय. मी यांच्यासाठी हे करतोय, त्यांच्यासाठी ते करतोय, पण तू भगवंतांना विसरलायस हो पूर्णपणे. तिथे कुठेच तू भगवंतांचं स्मरण करत नाहीयेस, कारण ग्रॅटिट्यूड नाहीये तिथे कुठेच. म्हणजे मी हे केलंय, माझं हे, अहो पण तुम्ही काय अख्खं ब्रह्मांड तयार करू शकता का? इतकं तुम्ही काय करू शकता? म्हणजे ज्या मीपणाला पण कुठेतरी लिमिटेशन्स आहेत हो. कारण आपण जसं पहिल्याच याच्यामध्ये बघितलंय की 4 मनुष्याची जी कॅरेक्टर्स आहेत, मनुष्य चुका करतो, मनुष्य फसवतो, मनुष्याची इंद्रिय ही सदोष आहेत, म्हणजे लिमिटेशन्स आहेत त्याला. आणि आपण 3-4 बघितलं, मनुष्य फसला जातो, मनुष्य आणि भ्रमात आहे, मनुष्य भ्रमामध्ये आहे. तर त्याच्यामुळे मनुष्य टू अर इज ह्युमन, पण टू कीप रिपीटिंग द मिस्टेक्स इज नॉट ह्युमन. सो म्हणून आपण जर त्याने आपले कर्तव्य केले नाही, म्हणजे इथे त्याला बंधनामध्ये काय अडकवतंय, कारण तो त्या कर्माची फळं उपभोगायला बघतोय. आणि म्हणून तो पुन्हा पुन्हा त्या जन्म, जसं आपण 9व्या अध्यायात बघितलं, ती सायकल खाली येते, स्वर्गाचं
पूर्ण पुण्यकर्म केलं जात आहे, स्वर्गात जातोय, पण पुन्हा पुण्य क्षीण झालं की ती सायकल खाली उतरते हो, पुन्हा मृत्यू लोकामध्ये येते. अन्य प्राण्यांना सुद्धा जन्ममृत्यूच्या चक्रातून जावं लागतं, कारण जिथे आपण बघितलं की 84 लक्ष युनितून या आत्म्याला भटकायला लागतं. आत्म्याला जेव्हा मनुष्य जन्म लाभतो तेव्हा त्याला कर्मबंधनापासून सुटका करून घेण्याची सुसंधी मिळते. म्हणून प्रभुपाद म्हणतात ना की निदान एवढं पुण्यकर्म करूया की पुढचा जन्म मनुष्याचा मिळू दे, की या मनुष्याच्या जन्मामध्ये आपल्याला तेवढी संधी. मग अनेक ऋषी आणि अनेक म्हणजे का इथे जन्म घेण्यासाठी आतुर आहेत, कारण या कलियुगाचा एकच चांगला, या अतिशय कपटी आणि या सगळ्या जगामध्ये या कलियुगाचा एकच चांगला कुठेतरी गुणधर्म आहे, तो म्हणजे इथे नामस्मरण करून आपण भगवंतांच्या धामाला जाऊ शकतो. आणि ती संधी घेण्याची, ती संधी आपल्याला सुसंधी मिळते. मग इथे आपण कशाने काय कसं आपण जाणू शकतो, तर आता इथे आपल्याला कळला पाहिजे, हो तो फरक कळला पाहिजे, तरच आपण ते कर्म करू शकतो. कारण कर्म काय आहे, तुमचं सकाम कर्म करताय तुम्ही, सकाळी उठून उठताय, जेवताय, खाताय, सगळं स्वतःसाठी करताय, हो, टू सॅटिस्फाय युअर ओन सेन्सेस. मग अकर्म काय आहे, मग सकाम कर्म म्हणजे तिथे तुम्ही पुण्यकर्म करताय. मग ते पुण्यकर्म, मी याच्यासाठी ही गोष्ट, मग मला हे मिळावं म्हणून, मला ते मिळावं, मग तिथे कुठेतरी ते कर्म तुम्हाला सकाम कर्मात. पण हेच कर्म तुम्ही जेव्हा भगवंतांना सेंटरला ठेवून, केंद्रस्थानी भगवंत आहे आणि मी हे कर्म करतोय पण मी त्याचा भोगता नाही, भोक्तारम सर्व भोक्तारम सर्व तपसाम सर्व लोक महेश्वरम. त्यामुळे सगळ्याचा भोक्ता हा भगवंत आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व, आय एम सॉरी, यज्ञ तपसाम, कारण सगळ्या यज्ञाचं कर्माचं जे फळ आहे ते आपण भगवंतांना अर्पण करतो. आणि म्हणूनच तिथे भगवंतांना केंद्रस्थानी, म्हणून आपण म्हणतो ना की तू सॅटिस्फाय, म्हणजे कृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम, पण स्व इंद्रियांवांचे म्हणजे आत्म इंद्रियांवांचे तारो नाम काम. तुम्ही सगळं लस्ट, तुम्हाला सगळी ग्रीड आहे, हवंय म्हणून आपण ते स्वतःच्या स्वार्थाकरता, स्वतःच्या इंद्रियांना संतुष्ट करण्याकरता करतो. म्हणून इथे कर्म, अकर्म आणि विकर्माचा फरक आपण 3-4 अध्यायामध्ये अतिशय सुंदर आपल्याला दिलेला आहे भगवद्गीतेमध्ये. आणि तिथे आपल्याला कळतं की कर्म म्हणजे सकाम कर्म आहे, विकर्म म्हणजे पार्किंग लिहिलंय नो पार्किंग, तिथेच जाऊन गाडी पार्क करायची. की मग तिथे काय म्हणतोय की आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून केलेल्या कार्याला, त्यामुळे अधमयोनीत जन्म घ्यायला लागतो, त्याला विकर्म म्हणतात. कारण नॅचरली जे तामसिक आणि जे राजसिक आहेत की ते कळतंय पण वळत नाहीये, मग ती गोष्ट करायचीच आहे, मी म्हणेन तीच पूर्व दिशा. नो पार्किंग लिहिलंय, नो हॉर्न, तिथेच आपण करायची ती गोष्ट, मग विकर्म म्हणजे नियमांच्या विरुद्ध जाऊन कर्म करणं. आणि अकर्म काय आहे, अकर्म हे निष्काम कर्म आहे, जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करणाऱ्या कार्याला, कारण हे अकर्मच तुम्हाला भगवत धामाला पोहोचवणार आहे. हा जन्म झाल्यानंतर पुढचा जन्म पुन्हा इथे यायचा नसेल तर आपण अकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बुद्धिमान व्यक्ती वरील 3 कर्मांपैकी जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करणारे कर्म पसंत करतात. साधारण लोक इहलोकात आणि स्वर्गलोकात प्रतिष्ठेसाठी अथवा उच्चस्तरीय जीवन जगण्यासाठी पुण्यकर्म, मग ते सकाम कर्म झालं. राजसिकपणा तो आहे, कारण तिथे काय आहे, ती कर्म कशासाठी केली जातात, स्वतःच्या संतुष्टी. पण त्यांच्याहून बुद्धिमान लोक पूर्णपणे कर्मफलांपासून मुक्त होऊ पाहतात. जर त्या कर्माच्या फळांचाच उपभोग घेतला नाही तर त्या कर्माच्या बंधनात अडकायला होणार नाही. मग ते पाप असू दे, पुण्य असू दे, दोन्हीही समान रूपामध्ये भौतिक क्लेशांनाच बांधतात. याची निश्चिती असल्यामुळे ते पाप पुण्याच्या फलांपासून मुक्त करणाऱ्या कार्याच्या शोधात असतात. मग ते पापकर्म असू दे, नाही तर तुम्ही केलेलं पुण्यकर्म असू दे, ते शेवटी तुम्हाला बांधतंय आणि ते पुन्हा पुन्हा तुम्हाला त्या इच्छा आकांक्षांमुळे पुन्हा भौतिकतेमध्ये आणतंय. या मुक्तीप्रदात्या कार्याचे वर्णन श्री ईशोपनिषदात सापडतं. आणि म्हणूनच या अकर्माला, की जिथे ईशोपनिषद, गीतोपनिषद, भगवद्गीतेला, गीतोपनिषदाला सर्व उपदेशांचं सारही म्हटलेलं आहे. आणि म्हणून 3-3 अध्यायामध्ये 9 ते 16 पुरुषोत्तम भगवान म्हणतायत, वैदिक शास्त्रातून नेमून दिलेली विहित कर्मे केल्याशिवाय नैष्कर्म्य किंवा अकर्माची अवस्था प्राप्त होणार नाही.
कारण आपण जर वेदांना नाही मानलं, की जसं ते शेताचं उदाहरण दिलेलं आहे ना 3ऱ्या अध्यायामध्ये, की ज्या वेदांपासून मग आपण ते धान्य उगवतोय शेतामध्ये, ते धान्य सगळं पेरून झाल्यानंतर म्हणजे पाऊस पडतो आहे, पावसाला आळवणी करतोय, पाऊस पडल्यानंतर जे धान्य येते ते धान्य उगवल्यानंतर त्याची कापणी करून आपण ते भगवंतांनाच पुन्हा अर्पण करतोय. कारण वेदांच्या माध्यमातूनच आपण त्याप्रमाणे जे भगवंतांचं आहे तेच आपण त्यांना अर्पण करतो आहोत. तर त्यांच्यापासून जे आपल्याला मिळालं, कारण शेवटी कसं आहे ना, की त्यांच्या इच्छेशिवाय गवताचं पातं देखील हलत नाही. आणि म्हणून ही शास्त्रे मानवी कार्यक्षमतेला अशा प्रकारे नियमित करू शकतात, की त्यामुळे त्याला भगवंतांच्या अधिकाराचा अनुभव येऊ लागतो, की इथेच आपल्याला समजलं पाहिजे, की माझ्या हातात काहीही नाहीये. तू फक्त इच्छा करू शकतोयस, पण त्या इच्छेची काय म्हणतात ना, पूर्तता कोण करणार आहेत? भगवंतच करणार आहेत. उपद्रष्टा आणि अनुमंत, की भगवंत निश्चित अनुमती देणारे सुद्धा आहेत. ते ऑब्झर्वर पण आहेत आणि ते तुम्हाला अनुमती, कारण तुम्ही इच्छा भल्या भरपूर करा, म्हणून म्हणतात ना, मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस. का हो? कारण जे होतंय, जे काही होणार आहे ते तुमच्या चांगल्यासाठी. भगवंतांची खूप चांगली योजना आहे त्याच्या मागे. तुमची योजना भले भरपूर असेल, पण त्याच्यापेक्षा पलीकडे भगवंतांची तुमच्यासाठी खूप चांगली योजना असते. त्यामुळे जे होतंय ते चांगल्यासाठी होणार आहे. जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे. जे पुढेही होणार आहे ते चांगलं. या या वृत्तीला आपल्याला तयार केलं जातं. म्हणून जेव्हा एखाद्याला भगवान श्रीकृष्ण किंवा वासुदेवांच्या अधिकाराचा अनुभव येतो, तेव्हा त्याला सकारात्मक ज्ञानाची अवस्था प्राप्त झाली आहे असे समजले जाते. कारण तिथे कुठेतरी तो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला उद्युक्त करू शकतो, स्वतःला तितकं उन्नत करू शकतो. कारण तो भगवंतांची ती सुप्रीमसी जाणतो, सर्वोच्च जे पण आहे ते जाणतो. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर. आपण भोगी आहोत, तो भोगता कोण आहे? भगवंत स्वतः. आणि या शुद्ध स्तरावर सत्व, रज आणि तम या भौतिक गुणांचा प्रभाव पडत नाही आणि तो नैष्कर्म्याच्या स्तरावर कार्य करू शकतो. अशा प्रकारचं कार्य जन्म मृत्यूच्या चक्राला बाध्य करून ठेवित नाही. कारण त्याला वासुदेवाचं म्हणजे तो कुठेतरी सत्व, रज आणि तम गुणातीत होऊ शकतो. म्हणजे जो वासुदेव गुण आहे त्याच्या पुढचा आणि त्याच्या भावनेशी तो एकरूप होऊ शकतो. म्हणजे त्याला भगवंतांची अवस्था, भगवंतांचं जे स्वरूप आहे ते प्राप्त होऊ शकतं. ज्या गुणातीत, ज्या 14व्या अध्यायामध्ये आपण भगवद्गीतेच्या बघतो, की सत्व, रज आणि तम, की तुम्हाला सत्वगुण पण बांधतोय. कशाने बांधतोय? ज्ञानाने बांधतोय, सुखाने बांधतोय. कारण तुम्ही जे ज्ञान घेताय ना, तिथे कुठेतरी माणूस त्या अहंकारामुळे त्या ज्ञानाशी पण जोडला जातोय आणि तो सुखाशी पण जोडला जातोय. मग तो ते त्याला बद्ध करतायत, त्याला त्या त्या अवस्थेमध्ये पण डेफिनेटली सात्विकता ही नक्कीच रज आणि तमोगुणापेक्षा जास्त चांगली, पण ती तुम्हाला बांधतीये परत. आणि म्हणून ही सात्विकतेच्या सुद्धा पलीकडे जायचंय, शुद्ध स्तरावरती. शुद्ध सात्विकता म्हणजेच तो वासुदेवच. आणि म्हणूनच तो तुम्हाला नैष्कर्म्याच्या, कारण तिथे कुठेतरी मग सत्व, रज आणि तमोगुणांचा प्रभाव पडू शकत नाही आणि मग तो कर्माच्या फळांना न उपभोगता कर्म करू शकतो आणि त्याच्यामुळेच तो जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये बद्ध होऊ शकत नाही. वास्तविक कुणालाही भगवंतांच्या भक्तिमय सेवेशिवाय दुसरं काहीच करण्याची आवश्यकता नाही. तथापि निम्न स्तरावर असताना आपण त्वरित शक्तिमय भक्तिमय सेवा करू शकत नाही, कारण नॅचरली म्हणजे बऱ्याच जणांना, म्हणजे जे त्याच्यात नाहीयेत त्यांना तर नाही, किंवा सकाम कर्मे देखील थांबवू शकत नाही, कारण तुम्ही प्रपंचात आहात. बद्ध जीवाला इंद्रिय तृप्ती करता कार्य करण्याची सवयच असते. ही इंद्रिय तृप्ती त्याच्या वैयक्तिक किंवा विस्तारित स्वार्थासाठी केली जाते. एक साधारण मनुष्य आपल्या वैयक्तिक इंद्रिय सुखाकरता कार्य करतो. या इंद्रिय सुखाचा विस्तार करून त्याच्या समाजाचा, देशाचा आणि संपूर्ण मानवजातीचा समावेश केला जातो. त्याला परोपकारवाद, समाजवाद, साम्यवाद, राष्ट्रवाद, मानवतावाद अशी गोंडस नावं दिली जातात. कारण बघा, कारण शेवटी तो काय करतोय हो, माझा वाहवा होईल म्हणजे तिथे अहमभाव आहे हो अजून. मी समाजामध्ये हे केलं, मी देशामध्ये हे केलं आणि मी हा साम्यवाद, माझं राष्ट्र, तिथे हे बांधतय हो त्याला. तो वाद करतोय, पण हे सर्व वाद त्याला कर्मबंधनाचंच एक गोंडस रूप आहे हो. हे गोंडस नावं देऊन त्याला बांधतायत त्याच्यामध्ये.
पण ईशोपनिषदातील वैदिक आदेश असा आहे की कोणालाही यापैकी एका वादाकरिता आयुष्य वेचावयाचे असेल तर त्याने भगवंतांना त्या वादाच्या केंद्रस्थानी ठेवले पाहिजे. मग गृहस्थाश्रमी असो, परोपकारवादी असो किंवा परोपकारी असो, समाजवादी असो, साम्यवादी असो, राष्ट्रवादी असो, मानवतावादी असो, मग जेव्हा तुम्ही भगवंतांना सेंटरला ठेवताय तिथे तुमचं काहीच नुकसान होणार नाही. कारण तिथे तुम्ही स्वतःसाठी कर्म नाही करत आहे. तिथे जे काही, जसं प्रभुपादांनी सांगितलं, एका प्रभुपादांना एखाद्या रिपोर्टीने विचारलं, मग तुम्ही मर्सिडीज, तुम्ही गाड्या वापरताय, तुम्ही हा काय म्हणतात ना त्याला, मोठा तो स्पीकर वापरता आहात आणि तो फोन वापरता आहात, पण प्रभुपाद म्हणाले, अहो मी कुठे माझ्यासाठी वापरते, मी कृष्ण भावना प्रसारित करण्यासाठी करतोय. मी जे भगवंतांचं आहे ते भगवंतांसाठीच वापरतोय. मी कुठेही माझ्यासाठी हे नाही वापरत. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी सेंटरला कोण आहे? प्रत्यक्ष भगवंत. एक मात्र अट अशी आहे की ईशावास्य किंवा भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून त्याने आपले कर्तव्य पार पाडले. इथे ग्रॅटिट्यूड महत्वाचं आहे. हो, हे ग्रॅटिट्यूडच आपण विसरतो ना. आपण फक्त मी, माझं, मला, माझ्यासाठी, माझ्याकरता, माझं असंच फक्त बघतो. तिथे कुठेच भगवंत विस्मरण आहे. हो, भगवंतांचं विस्मरण आपल्याला जेव्हा फक्त गरज पडते, म्हणून कुंतीमाता का म्हणते, हो संकटात टेकताच तेव्हाच तुम्हाला फक्त आठवतंय, म्हणून तुम्हाला हवी तेवढी संकट दे की मला तुला विस्मरण नकोय, मला तुझं, मला तुला विसरायचं नाहीये. आणि म्हणूनच तिथे आपल्याला म्हणायचंय की आपण सगळ्या चांगल्या ह्याच्यामध्ये मग थोड्या गोष्टीसाठी, की अगदी काहीतरी असं व्हायला लागलं की मग आपल्याला भगवंत आठवत आहेत, मग आपल्याला देवांना आळवतोय, असं का? प्रत्येक गोष्ट करताना जर आपण भगवंतांना केंद्रस्थानी, ईशावास्य इदम सर्व, हे ईशावास्य आपण जाणलं पाहिजे की तिथे भोक्तारम यज्ञ तपसा, की त्यांच्या इच्छेशिवाय पुढे काहीच चालत नाही. आणि म्हणून त्याने कर्तव्य पार पाड, सगळं करा. हो, प्रपंचात भौतिकतेमध्ये राहा, सगळं तुमची कर्म करा, सकाम कर्म करा, पण तिथे कुठेतरी भगवंतांना विस्मरण करू. कारण भगवंत तुम्हाला कुठलंही लादत नाहीये. जसं अर्जुनावर पण कृष्णाने स्वतःला कधीच लादलं नाही, कधीच नाही. पहिल्या अध्यायात भगवंत काहीच बोलत नाहीये, सगळं ऐकून घेतलंय बघा भगवंतानी. अर्जुन जे जे काही सांगतोय ते सगळं ऐकून घेतलंय, एक उत्तम गुरु म्हणून त्यांनी सगळं ऐकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या ज्ञानाला सुरुवात केली आहे. आणि तेही पुढे जाऊन 18व्या अध्यायात म्हणतात की मी तुला आता सगळं सांगितलंय, पण तुला जे हवं ते तू कर. आय एम नॉट, ही इज नॉट फोर्सिंग एनिथिंग, ही इज कुठलंही लादत नाहीये. 10व्या अध्यायातच भगवद्गीता संपली असते, जिथे अर्जुनाला कन्व्हिन्स करण्याची गरजच नाहीये. पण गरज कोणाला आहे? सामान्य माणसाला कन्व्हिन्स करण्याची. कारण तो स्वतःला देव समजतो की आय एम गॉड. मग जे आपण म्हणतो ना अद्वैतवाद जो म्हणतात, की अद्वैतवाद जो शंकराचार्यांनी, म्हणजे शंकराचार्य म्हणतायत की गोविंदम आदी पुरुषम तमहम भजामी, गोविंदांनाच त्यांनी अहम म्हणजे पूर्ण सुप्रीमसी दिलेली आहे. पण तिथे अद्वैतवाद एक सांगतोय की तिथे तुम्ही ऍट सम पॉइंट ऑफ टाइम यू विल बी गॉड. तुम्ही ते एकरूपता त्यांनी मान्य केलेली, पण दॅट इज नॉट राईट. जे आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे की अचिंत्य भेद अभेद, आपण भगवंतांसारखे आहोत, पण तुम्ही भगवंत नाही. एक समुद्राचा एक थेंब पण खारट आहे, पण अख्खा समुद्र खारट असल्यावर परिमाणात्मक आपण भगवंतांसारखे नाही. आगीचा एक स्रोत पण तितकंच आग पसरवू शकतो, कारण ती आगीचीच गुणधर्म आहे, पण म्हणून अख्खा वणवा म्हणजे आपण नाही. गुणधर्म, गुणांनी आणि क्वालिटेटिव्हली वी आर, म्हणून तर भगवद्गीता सांगितली आहे ना आपल्याला, म्हणून तर एवढं ईशावाच आहे, म्हणून आपल्याकडे ईशोपनिषद आहे. एवढ्या सगळ्याचा खजिना आपल्याला भगवंतांनी या द्वापार युगातनं जेव्हा गमन केलं तेव्हा काय दिलंय? तर भागवत आपल्याला दिलेलं आहे, की जिथे प्रत्यक्ष भगवंतांना पूर्णपणे जी स्तुती केलेली आहे त्यांची. आणि म्हणून तिथेच आपल्याला जाणायचंय की आपण स्वतःला जेव्हा अहम भावनेमध्ये, काय अहम हो, जे देह पण आपला नाहीये तिथे तुम्ही काय अहम अहम करता? हा देह सुद्धा भगवंतांनी दिलेला आहे. मग तिथे तुमचं असं काय आहे म्हणून तुम्ही मी, माझं आणि त्याच्यातच बसता? मग तिथे कृतज्ञता महत्वाची. जगा, या भौतिकतेमध्ये पण आपल्याला राहायचं आहे, आपल्याला प्रपंचामध्ये सगळ्या जबाबदाऱ्या पार पडायच्यात, सगळं करायचं, पण तिथे कृतज्ञता महत्वाची. आणि म्हणून आपल्याला ईशावास्य हे लक्षात ठेवणं अतिशय महत्वाचं. तर इथे आपण थांबतोय. पुढचं कोण वाचू शकतंय? समजलं मीनल माताजी? लक्षात येत आहे सगळं?
हरे कृष्णा. मला थोडासा असा प्रश्न पडला की आपण राष्ट्रवाद करतो किंवा मानवतावाद करतो, म्हणजे आपण एखाद्या जे काही समाजाकरता कर्म कर्म करतो किंवा मदत वगैरे कोणाकरता काही करतो, मग त्यावेळेला आपण ते सगळं जे काही करतो ते काही भगवंतांनाच अर्पण करायचं का त्यावेळेला? केंद्रस्थानी ठेवलं पाहिजे तुम्ही त्यांना, कारण ते कोणी दिलंय ना तुम्हाला. सी, राष्ट्र आहे, सगळं आहे, तुम्ही करता आहात सेवदा. मी करतोय इथे होणार ना तुम्ही, मी हे करतोय, मी हा राष्ट्र, मी हे राष्ट्रासाठी केलंय, मी हे समाजासाठी नाही, केलं. आता बरेच स्वयंसेवक सगळे जे करतात, मग तो काय प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल अहमपणा धरायचा हे का? बघा कसं आहे ना माताजी, भावना महत्वाची. यू डोंट हॅव टू प्रूव्ह एनिथिंग. पण तिथे कारण कुठेतरी ना तो सगळे जण अहंकार तिथे हे चिकटायला नको आपल्याला. तो जो राष्ट्रवाद हा आहे, समाजवाद आहे. आता आपण काय बघतो, हे पॉलिटिक्स, इतकं घाणेरडं पॉलिटिक्स आपण नाही, बघतो. पॉलिटिक्स आता गोष्ट अतिशयच म्हणजे वेगळी आहे. समाजवाद, एक्झॅक्टली. मग दॅट इज वेअर वी नीड टू सी की आपण जे काही करतो त्याच्यात अडकू नका, त्या कर्मामध्ये त्याची फळं हा उपभोगायला बघू नका. करताय ना ते हा निस्वार्थ भावनेने करा. निस्वार्थ भावनेनी करा. एक्झॅक्टली. सेल्फिशनेस सोडून करा हो ते. फळांचा उपभोग, हम्म. मला हे मी करतोय म्हणजे मला ही सवलत मिळाली पाहिजे, हा जो आहे ना, ही गोष्ट सोडून द्या. म्हणजे आता किंवा आपण वारीत बघा, आता सध्या खूप जण परोपकार करत असतात, म्हणजे पाणी देणं, येस, स्वच्छता येस. पाळणं, हे दॅट इज द सगळं. बेस्ट थिंग दे पण आर त्या डुईंग. ह्याच्यात की त्या येस, ह्याच्यात स्वतः म्हणजे आपला त्याच्यात स्वार्थ न बघता निस्वार्थीपणाने हे करणं, की एक्झॅक्टली, त्यातनं मला एक्झॅक्टली, काही मिळणार आहे याचा एक्झॅक्टली. विचार न करता. फळांचा उपभोग न घेता, ईशावास्य काय सांगताय तुम्हाला, तेच सांगते की हे हं, तुमचं नाहीये सगळं, हे भगवंतांची निर्मिती आहे. मग तुम्ही मला, हे माझं आहे सगळं, हे मी केलंय सगळं. अहो, घर बांधताना मी घर बांधलंय, पण विटा माती कुठून आली त्याच्यात? म्हणजे इथे जी भावना आहे ना माताजी, ही खूप महत्वाची आहे. तिथे ती, म्हणून म्हणून सात्विकतेने तुम्ही सगळा परोपकार करताय. म्हणून जेव्हा तुम्ही 17व्या अध्यायात भगवद्गीतेच्या बघता, तेव्हा तुम्हाला दान, तप आणि यज्ञ ह्या 3 गोष्टी सांगितल्या. तुम्ही दान करताय, ते दान जेव्हा तो सेल्फी दाखवून करतोय ते राजसिक झालं. पण हे दान अशा हो, प्रकारे केलं पाहिजे, ते सत्पात्री केलं पाहिजे. म्हणून ते सात्विक हं. दान निश्चितच योग्य प्रकारे आहे. पण तुम्ही, अरे मी हे दान करतोय आणि माझा एक सेल्फी घ्या आणि लगेच मग ते सोशल मीडियावर टाका, मला एवढे लाईक्स मिळाले पाहिजेत, मला एवढे सबस्क्रायबर्स पाहिजेत. दिस इज व्हॉट इज राजसिकता, आणि हे तुम्हाला बांधताय परत. नाही, निस्वार्थीपणाने करणं हे एक्झॅक्टली, ज्याच्या एक्झॅक्टली. लक्षात येत मग आहे. आणि मग तीच भावना तुम्हाला ईशावास्यानेच येणार आहे. निस्वार्थी भावना काय येईल तुमच्यामध्ये? कारण मी काहीच करत नाही हो. मी जे काही करतोय भगवंतांच्या इच्छेने करतो आहोत, आणि हं. आपण ते चांगल्या भावनेने करतो आहोत. दिस इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. तेच म्हणायचं होतं माताजी मला. प्रत्येक कार्य कर्म करताना किंवा सोशलमध्येही आपण जेव्हा काही काही करतो त्यावेळेस हे मी नाही करत, तर कमीत कमी आपण आपल्या मनात तरी हे ठेवावं का एक्झॅक्टली. भगवंत माझ्याकडून करवून घेतात आहे. येस, आणि तीच भावना, मग यू डोंट हॅव टू प्रूव्ह एनिथिंग. तुम्हाला हं. असं काही सांगत फिरायचं नाहीये. पण तुमच्या आतली भावना, मला आठवतं एक व्हॉट्सअपवर मी किंवा एक मध्ये ऐकला होता, एक नेत्र तज्ञ सांगत होते की ज्या वेळेला, म्हणजे मी ही सगळी ऑपरेशन्स करतोय आणि मी अनेक म्हणजे जसं डॉक्टर लहान्यांसारखं त्यांनी पण बरीच ऑपरेशन्स केलेली, पण द द मॅन सेड की द डे आय वोकअप, आणि मी ज्या क्षणी असं म्हटलं की जे काही मी करतोय हे भगवंत माझ्याकडून करून घेत आहेत, आणि मी त्याचं सगळ्याचं क्रेडिट घेणं बंद केलं, त्या हं. क्षणी मी एकदम रिलीफ मिळाला मला. हे लिटरली एक्झॅक्टली. सेड की मला हं. एकदम रिलीफ मिळाला ज्या क्षणी मी म्हटलं हे माझं काही नाहीये, याच्यात माझं काही नाही, मी फक्त, म्हणजे जे जे भगवंतांनी सांगितलंय की अर्जुनाला, की सव्य साचिन, तू एक इन्स्ट्रुमेंट आहेस. आणि तेच आपण म्हणायचं की मी हं. भगवंतांचं एक साधन बनू शकतो. दॅट इज व्हॉट युअर ॲटिट्यूड हॅज टू बी. हं. तुम्ही भगवंतांच्या हातचं साधन बनला पाहिजेत. तुम्ही एक निमित्त मात्र, भव्य निमित्त. साची. जेव्हा जे अर्जुनाला म्हटलं की अरे मी या सगळ्यांना मारलंय, तू फक्त धनुष्य घे आणि या सगळ्यांना मार, तू फक्त ते ऍक्च्युअली करतोयस, तू माझ्या हातातलं साधन बनतोय. दॅट इज व्हॉट वी नीड टू ट्राय अँड डू. आपण भगवंतांच्या हातातलं साधन बनण्याचा प्रयत्न करायचा. थोडक्यात मी काही करत नाही, भगवंत आहेत माझ्याकडनं करवून घेतायत. आज करता करविता तो आहे. हं. म्हणजे एखादे काम करताना आपल्याला जी स्फूर्ती येते की नाही, जावं आणि करावं आपण हे, ती येस, आपल्याला स्फूर्ती देणारे हे भगवंतच आहेत. एक्झॅक्टली.
आणि कितीतरी तुम्हाला वेळा त्याची प्रचिती येईल माताजी, की आपले विचार पण बदलून आपण हे असं का सडनली करतो. सडनली काही काही गोष्टी होतात. आय थिंक म्हणजे याची प्रचिती प्रत्येकाला यावी वेगळी, की का त्या एकदम सडनली असं बदलतं आणि सडनली काही वेगळ्या डायरेक्शन्स मिळतात त्याला, बिकॉज दॅट इज समथिंग इच इज तुमच्यासाठी. मग ते चांगलं वाईट त्याच्यातनं काही हो माताजी. मग जसं आपण म्हणतो की चांगलं होतंय ते भगवंतांची कृपा आहे, पण वाईट तुमची कर्म आहे. जे काही भोगताय ते तुमच्या कर्माने भोगताय. हे मात्र कायम लक्षात ठेवा, की जे तुम्ही काही कर्म केली, जसं आपण पुढे जाऊन बघणार आहोत, ज्या भक्ती रसामृत सिंधूमध्ये तुम्हाला बीज कुटम आणि ते सगळं आहे, सो त्याची चर्चा नक्कीच केली जाईल. पण इथे आता समजलंय का की ईशावास्य काय आहे? हो माताजी, भगवंत करता करविता आहेत, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. निमित्त मात्र. येस. करता कराविता तो आहे, आपण निमित्त ऍब्सोल्युटली. मात्र. हे लक्षात आलं. म्हणजे हे त्यांनी जे सगळे वेगवेगळे जे वाद दिलेत ना, परोपकारवाद, समाजवाद वगैरे, म्हणजे अडकू तर नका त्याच्यात. त्याच्याशी त्याच्याशी तुम्ही चिकटताय, अडकताय. कारण तिथे तुम्ही विस्मरण करत, कारण तिथे तुम्ही फक्त मी माझंच आहे. म्हणजे कुठल्याही म्हणून म्हणून इवन चैतन्य महाप्रभूंनी सांगितले की तुम्ही ब्रह्मचर्यात असू दे, गृहस्थाश्रमात असू दे, वानप्रस्थाश्रमात असू दे, संन्यासाश्रमात असू दे, तुम्ही भगवंतांची प्राप्ती करू शकता जेव्हा तुम्ही केंद्रस्थानी ते ठेवता. तसंच ह्या वादांचं आहे. साम्यवाद असू दे, समाजवाद असू दे, तुम्ही परोपकार करता आहात, पण ती भावना महत्वाची आहे. कृतज्ञतेची भावना महत्वाची. ठीक आहे, लक्षात आलंय? कुणाला वाचायचंय पुढचं? हरे कृष्ण. वाचणार कोण वाचणार? वाचू माताजी? येस, रत्ना माताजींना वाचायचंय. वाचा हो. माताजी. हरे कृष्ण. भगवद्गीतेत 2:40 मध्ये सांगितले आहे की भगवत केंद्रित कार्ये इतकी महत्वाची आहेत की अशी थोडीशी कार्य देखील आपल्याला भयंकर संकटातून वाचवू शकतात. 84 लक्ष योनी जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा पडणे हेच सर्वात मोठे संकट आहे आणि यदा कदाचित तो पडला व मानव जन्मापासून मिळणाऱ्या आध्यात्मिकतेपासून विन्मुख झाला व जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा अडकला तर त्याला अत्यंत दुर्दैवी समजले पाहिजे. स्वतःच्या सदोष इंद्रियांमुळे मूर्ख मनुष्याला हे एक मिनिट माताजी, पाणी पडलं. हा, येत आहे. कसे घडते? एक सेकंद. यदा कदाचित तो पडला व मानव जन्मापासून मिळणाऱ्या आध्यात्मिकतेपासून विन्मुख झाला व जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा अडकला तर त्याला सर्व अत्यंत दुर्दैवी समजले पाहिजे. स्वतःच्या सदोष इंद्रियांमुळे मूर्ख मनुष्याला हे कसे घडते ते समजत नाही. म्हणून ईशोपनिषदाचा आपल्याला असा सल्ला आहे की ईशावास्य भावनेत आपली शक्ती खर्च व्हायला हवी. या भावनेत कार्यरत राहिल्यावर आपल्याला भरपूर जगावेसे वाटेल. अन्यथा दीर्घायुष्याचा तर काहीच लाभ नाही. एक वृक्ष शेकडो नव्हे हजारो वर्षे जगत असेल, परंतु अशा जगण्याला भात्याप्रमाणे श्वासोश्वास करण्यात किंवा शुकरांप्रमाणे पिलांना जन्म देण्यात, मानवतावाद किंवा उंटाप्रमाणे खाण्यात काहीच अर्थ नाही. नास्तिकवादी मानवतावाद किंवा समाजवादाला वाहून घेतलेल्या महापाखंडी जीवनापेक्षा एक नम्र भगवत केंद्रित जीवन अधिक मूल्यवान आहे. श्री ईशोपनिषदाच्या भावनेत केला जाणारा परोपकारही एक प्रकारचा कर्मयोग होतो. भगवद्गीतेतील 18.5.9 अशा कार्यांची शिफारस करण्यात आली आहे, कारण अशा व्यक्तीचे जन्म मृत्यूच्या चक्रात अडकण्याच्या धोक्यापासून रक्षण होते. अशी भावना केंद्रित कार्ये जरी अपूर्ण राहिली तरी त्या मनुष्याकरिता ती चांगलीच असतात, कारण त्याला पुढच्या जन्मी मनुष्य जीवनाची हमी मिळत असते. अशा प्रकारे त्याला मुक्तिपथावर अग्रेसर होण्यासाठी आणखी एक सुसंधी मिळते. श्रील रूप गोस्वामी कृत भक्तिरसामृत सिंधू या ग्रंथात भगवत केंद्रित कार्ये कशी करावीत याचे विस्तृत वर्णन दिले आहे. श्री ईशोपनिषदाच्या भावनेत कार्य करण्यास इच्छुक असणाऱ्यांना आम्ही हा मौल्यवान ग्रंथ वाचण्याची शिफारस करीत आहोत. येस, मंत्र ते ओके.
इथे थांबूया आपण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो आपण हा पॅरेग्राफ थोडा चर्चा करू. एक सेकंद द्या, मला पाणी साचल्यामुळे. सो भगवद्गीतेत 2:40 मध्ये श्लोक सांगतोय, नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्त धर्मस्य त्रायते महतो भयम्. भगवत केंद्रित कार्य इतकी महत्वाची आहेत की अशी थोडीशी कार्य देखील आपल्याला भयंकर संकटापासून वाचवू शकतात. बघा, म्हणजे छोट्यातलं छोटं काम केली. त्या उंदराची गोष्ट पुराणामध्ये दिलेली आहे की त्या उंदराला भूक लागलेली असते आणि त्याला ती वात चेरीसारखी दिसते, म्हणून त्या वातीला तो खायला जातो आणि त्यामुळे काय होतं, तो वातीचा विझा तो त्या ह्याच्यामध्ये म्हणजे तो दिवा ऍक्च्युली असा मिणमिणत असतो, पण त्याला ते कुठेतरी असं काहीतरी खायला असल्यासारखं वाटतं, म्हणून तो त्या ह्याच्यामध्ये त्या तेलामध्येच उडी टाकतो त्या आणि आणि ते कुठेतरी ती वात विसता विसता थांबते आणि म्हणून ती भगवत सेवा झालीये. त्याच्याकडनं कुठेतरी त्या उंदराला मोक्ष मिळालाय. म्हणजे खरं त्याचं काय कार्य असतं की त्याला जाऊन खायचं असतं, पण कुठेतरी त्याच्याकडनं ते काय म्हणतात ना त्याला, अननोईंगली, म्हणजे त्याच्या नकळत सुद्धा त्याच्याकडनं ते कर्म केलं जातं आणि ते त्याला निश्चितच मुक्ती देऊ शकतं. आणि म्हणूनच अशा वेळेला छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा, जसं त्या खारीचा वाटा आहे की राम सेतू बांधण्यामध्ये त्या खारीचं पण छोटंसं कार्य आहे. तिला हनुमान चिडवत असतो, पण राम म्हणतात नाही, तिचंही कार्य तितकंच महत्वाचं आहे, कारण ती भगवंतांच्या सेवेमध्ये ते काम करत असते. आणि म्हणून अशा प्रकारे ही भगवंतांच्या सेवेत केलेलं छोट्यातलं छोटं कार्य सुद्धा तुम्हाला भयंकर संकटापासून वाचवू शकतं. 84 लक्ष योनीत जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा पडणे हेच सर्वात मोठं संकट आहे आणि यदा कदाचित तो पडला तर मानव जन्मापासून मिळणाऱ्या आध्यात्मिक वेसून विन्मुख झाला व जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा अडकला तर त्याला अत्यंत दुर्दैवी समजलं पाहिजे. कारण शेवटी कसं आहे ना की पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी रिपीट करून मग त्याला त्याच इंद्रिय सुखामध्ये जर स्वतःच्या सदोष इंद्रियांमुळे मूर्ख मनुष्याला हे कसं घडतं हे समजत नसतं. कारण कसं असतं की तिथे आध्यात्मिक ज्ञानाचा लवलेशही नसतो आणि म्हणूनच मग त्याला काय होतं की त्या पुन्हा पुन्हा त्या चक्रामध्ये त्याला अडकायला लागतं आहे. आणि म्हणून ईशोपनिषदाचा आपल्याला असा सल्ला आहे की ईशावास्य भावनेत आपली शक्ती खर्च व्हायला हवी. या भावनेत कार्यरत राहिल्यावर आपल्याला भरपूर जगावंसं वाटेल. जिथे तुम्ही जसं मी त्या डॉक्टरांचं सांगितलं ना की द मोमेंट ही ऍक्च्युली सगळं ऑफर केलं, सगळं जे मी करतो आहे ते मी एक फक्त निमित्त आहे, की मी माझं क्रेडिट नाही. जसे गायनेकोलॉजिस्ट आमच्या बरोबर एक डॉक्टर सरिता कपूर आहेत दुबईच्या, म्हणजे त्या गायनेकोलॉजिस्ट आहेत, पण आज अजूनही कोणी सांगू शकत नाही की कुठल्या मोमेंटला कन्सिव्ह झालंय आणि कुठल्या क्षणी तो तिथे मूल म्हणजे व्हॉट एव्हर लाईक स्पर्म आणि ओवम जो युनाइट होतो आणि त्याचा जायगोट होऊन मग एम्ब्रियो होतो आणि त्याचं जे काही सेक्स ठरवलं जातं, नो बडी सो फार नोज. नंतर जुळे होतात. मला जे काही सायन्स प्रमाणे माहितीये ते मी तुम्हाला सांगून की देर इज अ पॉसिबिलिटी की अजूनही सायन्स तुम्हाला हे सांगू शकत नाही की कुठल्या क्षणाला त्या झायगोटमध्ये एक सडनली त्याचे विभाग झालेले आहेत आणि मग त्याचं जुळं तयार झालंय. देर इज सम फॅक्ट्स विच इव्हन डॉक्टर्स, इव्हन सायंटिस्ट कॅनॉट नो. अशा गोष्टी आहेत ज्या अजूनही आपल्या कल्पना शक्तीच्या पलीकडे आहेत. नो बडी कॅन टेल यू. आणि म्हणूनच हेच ईशावास्य की इथेच आपल्याला आपली इंद्रिय सदोष आहेत, आपली शक्ती लिमिटेड आहे, हे आपल्याला जाणलं पाहिजे आहे. कारण अजूनही या गोष्टी, अनेक अशा गोष्टी आहेत की त्याची एंड रिझल्ट आपल्याकडे नाहीये आणि त्या आपण भगवंतांच्या कृपेनेच आपण इतकं, कारण हे सगळं टेक्नॉलॉजी डेव्हलप होतीये, हे आपण घर बसल्या आपण सगळं करू शकतोय. मोठा हा टेक्नॉलॉजीचा वापर आपण भगवंतांनी, कारण ब्रिलियन्स कोणी दिलाय. जसं भगवंत सांगतायत की 15व्या अध्यायात भगवंत सांगतायत की वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञान मम पोवनम च. की जी काही स्मृती आहे, ज्ञान आहे, भगवंतांपासून आहे. हा जठराचा अग्नी सुद्धा भगवंतांपासून आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला म्हणायचं आहे की त्याप्रमाणे की या भावनेत, ईशावास्याच्या भावनेत आपण जर कार्य केलं तर आपल्याला अनेक वर्ष जगावं असं वाटतं. अन्यथा दीर्घायुष्याचा काहीच लाभ होणार नाही. कारण जर फक्त अहम भावनेने जगत राहिलं ना तर नाही त्याचा, म्हणजे यू कॅन ऍक्च्युली एक्सपिरियन्स दॅट. आपण ज्या क्षणी ही भावना करतो ना, ज्या क्षणी आपण भगवंतांना पूर्णपणे सगळं अर्पण करतो, तिथेच आपल्याला जो रिलीफ असतो तो खूप सोपं नाहीये होते, खूप कठीण आहे. सांगणं खूप सोपं आहे,
इट इज नॉट पॉसिबल इन वन मोमेंट. म्हणून ते काय असं जादूची काडी फिरवल्यासारखं नाहीये. त्याला तुम्ही टप्प्याटप्प्याने आजमावू शकता. आणि भगवंतच ती तुम्हाला बुद्धी देतात. ते निवडतात तेच बुद्धी देतात. एक वृक्ष शेकडो नव्हे हजारो वर्ष जगत असेल, पण अशा जगण्यात भात्याप्रमाणे श्वासोच्छ्वास करण्यात आणि श्वानशुकरांप्रमाणे पिल्लांना जन्म देण्यात, मानवतावाद किंवा उंटांप्रमाणे खाण्यात काहीच अर्थ नाही. म्हणजे हे लाईक एक मेकॅनिकल असं आयुष्य झालं. नास्तिकवादी, मानवतावाद किंवा समाजवादाला वाहून घेतलेल्या महापाखंडी जीवनापेक्षा एक नम्र भगवत केंद्रित जीवन अधिक मूल्यवान आहे. कुठल्या जोरावर नास्तिकतावाद करता हो तुम्ही, की मला हे मान्य नाही, मी हे मानतच नाही? अरे पण व्हॉट डू यू अंडरस्टँड? तुम्ही वाचलेत का वेद? तुम्ही वाचलीत का शास्त्र? तुमच्याकडे ज्ञान आहे का? उचलली जीभ आणि लावली टाळूला कुठल्या बेसिसवर तुम्ही सांगता हे मला मान्य नाही? डू यू हॅव एनिथिंग? प्रभुपादांनी सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन, सायन्स सुद्धा जोडलंय हो त्याला. असंच नाही हवेत सगळ्या गोष्टी सांगितल्या. प्रभुपादांना वाचा, म्हणजे एक एक वाक्य नक्की कळेल. महामानवतावाद किंवा समाजवादाला वाहून घेतलेल्या महापाखंडी, म्हणजे इथे महापाखंडी का म्हटलंय? कारण तिथे फक्त स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. त्यापेक्षा एक नम्र भगवत केंद्रित, मग भगवंतांच्या सेवेमध्ये वाहून घेतलेलं जीवन हे अत्यंत मौल्यवान असतं. श्री ईशोपनिषदाच्या भावनेत केला जाणारा परोपकारही एका प्रकारचा कर्मयोग होतो. भगवद्गीतेत अशा कार्यांची शिफारस करण्यात आलेली आहे, कारण अशाच व्यक्तीने जन्ममृत्यूच्या चक्रात अडकण्याच्या धोक्यापासून रक्षण अशाच व्यक्तीचे करतात. आणि अशी भगवत केंद्रित कार्य जरी अपूर्ण राहिली तरी त्या मनुष्याकरता ती चांगलीच असतात, कारण त्याला पुढच्या जन्मी मनुष्य जीवनाची हमी मिळत असते. जसं म्हटलंय ना 6व्या अध्यायात, की जरी हे इनकम्प्लीट राहिलं, जरी तो पुण्यकर्म करतोय, भक्ती करतोय, तरी पण त्याची भक्ती, त्याचं पुण्यकर्म आज जर या जन्मामध्ये त्यांनी 40% केलं, तर त्याला पुढच्या जन्मामध्ये 41व्या टक्क्यापासून सुरू करायला लागतं. भगवंत सांगतात योगक्षेमम वहाम्यम. जसं ते LICचं ब्रीदवाक्य आहे, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. तसंच आहे हो भगवंतांचं, की भगवंतांनी हे पुण्यकर्म जे तुमच्याकडे नाहीये त्याची पण भगवंत काळजी घेतात, आणि जे तुमच्याकडे आहे ते तुमचं रक्षण केलं जातंय. भगवंत निश्चित त्याचं रक्षण करतात. आणि म्हणून भागवतासारख्या, जेव्हा भागवत विकत घेतलं जातं तुम्हाला, त्यावेळेला भागवताच्या ह्याच्यात, की तुम्ही आज या जन्मी भागवत विकत घ्या आणि तुम्हाला ते इट इज ओनली अ वन टाइम थिंग. पुढच्या जन्मी तुम्हाला असा जन्म मिळेल की जे तुमच्या त्या घरामध्ये भागवत असेल, आणि तुम्हाला त्या भागवत धर्माच्याच, तुम्हाला एका आध्यात्मिक घरामध्येच निश्चित एका पुण्य करणाऱ्या कुटुंबामध्येच तुम्हाला जन्म मिळेल. हे तुमचं कर्म आहे, हे तुमचं कर्म तुम्हाला देत. अशाच प्रकारे त्याला मुक्तीपथावर अग्रेसर होण्यासाठी आणखी एक सुसंधी मिळू शकते. म्हणून श्रील रूप गोस्वामी आपल्या भक्तिरसामृत सिंधू या ग्रंथात भगवत केंद्रित कार्य कशी करावीत, मग आपल्याला जेव्हा आपल्याला नेक्टर ऑफ डिवोशन म्हणजे ऍक्च्युअली भक्ती, मग हे आता आपण काय सांगतोय, सगळे उपदेश ऐकतोय, पण प्रत्यक्ष भक्ती कशी करावी, प्रत्यक्ष भक्तीचं काय आहे, ती भक्तीचं वर्णन आपल्याला त्या भक्तिरसामृत सिंधूमध्ये श्री रूप गोस्वामी सांगतात. आणि श्री ईशोपनिषदाच्या भावनेत कार्य करण्यास इच्छुक असणाऱ्यांना आम्ही हा मौल्यवान ग्रंथ वाचण्याची शिफारस करीत आहोत. म्हणूनच त्याला संलग्न लगेच आपला पुढचा ग्रंथ असणार आहे भक्तिरसामृत सिंधू. आणि म्हणून आपल्याला त्याच्यातनं भक्तीबद्दल, की काय आहे, सुंदर रागात्मिका भक्ती आहे, साधना भक्ती आहे, मग ही भक्ती काय आहे ती आपल्याला श्री रूप गोस्वामी अतिशय सुंदर, अतिशय मधुर त्याचं वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि खूप छान वाटेल तुम्हाला. म्हणजे ही तिन्ही ग्रंथ इतके अप्रतिम आहेत की तुम्हाला भगवद्गीतेशी संलग्न सगळं ज्ञान मिळतं, आणि तेच कुठेतरी रिवाइज केलं जातं अजून, आणि त्याच्यामध्ये अजून आपल्याला ऍडिशन्स केली जातात. तर अशा प्रकारे आपण दुसऱ्या मंत्राला पूर्ण केलेला आहे. इथे आपला दुसरा मंत्र संपतोय. तर कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता. हरे कृष्णा. कोणाला काही प्रश्न आहेत का दुसऱ्या मंत्राविषयी? इतर काही रिफ्लेक्शन्स, रिॲक्शन्स, प्रतिक्रिया नक्की सांगा. खूप आनंद आहे, आज उपस्थिती चांगली आहे. असे स्वतःहून उपस्थित राहा, मला दादा रिमाइंडर्स पाठवायला लागू नका. आणि हे ग्रंथ अतिशय सुंदर आहे, तुम्हाला मंदिराकडून इतके सुंदर उपक्रम आणि इतके सुंदर ज्ञान मिळतं आहे, प्लीज त्याची संधी सोडू नका. आम्ही एक निमित्त होतोय, जसं म्हटलं ना की निमित्त मात्र सौभव सव्यसाची, तसं ही निमित्त होण्याची जी संधी मिळाली आहे ना, खरोखर खूप धन्य वाटतं. आणि भगवंतांचीच कृपा आहे ही. तर नक्की ही श्रवण करण्याची आणि ही जाणून घेण्याची संधी तुम्ही सगळे सोडू नका. मला दरवेळेला रिमाइंडर्स टाकायला लावू नका. प्रत्यक्ष जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्यवस्थित उपस्थित राहून
आपलं आता कुठेही खंड होणार नाही याची मीही हमी देईन. बहुतेक एखाद्या वेळेला काही चेंजेस असतील तर ते आपल्या ग्रुपवर टाकले जातात. गेल्या आठवड्यामध्ये रथयात्रा असल्यामुळे मला वाटतं नवनाथ प्रभूजी नव्हते, आज आलेत का माहिती नाही, पण त्यांनी विनंती केली होती. बट बाकी लोक त्याप्रमाणे उपस्थित राहा. खूप आनंद आहे. सो काही रिफ्लेक्शन्स, रिॲक्शन्स, काही सांगायचंय? कसं वाटलं तुम्हाला आजचा अध्याय? कसा वाटला हा मंत्र? मंगल माताजी, माधुरी माताजी, मीनल माताजी, येस बोला. निमित्त मात्र भगवंत आहेत, आपण फक्त त्याचे हे आहोत. येस येस, भगवंतांची आपण भोई म्हणतो ना, तशापैकी साधन आहोत. आहोत, साधन साधन. साधन आहोत. येस, साधन. निमित्त मात्र आपण आहोत. येस, अगदी बरोबर. करता करविता तो, म्हणजे ह्या Exactly. संबंध श्लोकाचं सार म्हटलं तर करता करविता तो भगवंत आहे, आपण निमित्त. अगदी बरोबर. ईशावास्य इदम सर्व. ईशावास्य. येस. आणि ईशोपनिषद माताजी तेच सांगते. आणि आणि माताजी हे किती सोपं होतं ना, म्हणजे ह्या क्षणाला मला असं वाटतंय की आपले आई वडील किंवा वरिष्ठ जे जे होते, आता आपण ज्या लाईफस्टाईलने जगतोय, त्यांना बरोबर. एवढी साधनं नव्हती. त्यांना एक नव्हती. काम करणं आणि भगवंतांचं त्यांचं ध्यान करणं एवढंच खरी होतं. गोष्ट. त्यांच्याही तोंडातून खूप वेळा हेच वाक्य ऐकायला मिळायचं का काय ठीक आहे, हे मी नाही करत आहे, तो परमेश्वर माझ्याकडनं करवून घेतो करून आहे. घेतो. खरी म्हणजे गोष्ट हे आपल्या हे म्हणजे आहेच. म्हणून हे ह्या मूळ आपण आध्यात्मिक आहोत ना, हे अतिशय म्हणजे आपण म्हणतो ना की प्रत्येक याच्यातनं आपल्याला ते जाणवतं. ह्या स्टेजला तर मला एकच थॉट येतोय का मी म्हणजे हे सगळं ज्ञान आहे जे वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे किंवा आपण तुम्ही सांगता आम्ही ग्रहण करतो. कधी कधी मला असं फील होतं का हे जे आहे ना हे माझ्या आजूबाजूलाच कुठेतरी आहे, होतं ते मला मिळत नव्हतं. पण एक्झॅक्टली. श्रीला प्रभुपादांनी या भगवद्गीतेच्या कोर्सद्वारे एक असं मला एक बटन देऊन दिलं आहे का ते मी बटन ऑन करते आणि सगळं एकदम लख्ख प्रकाशात मला सगळं दिसतं की जे मला दिसत नव्हतं पण माझ्या बरोबर. आजूबाजूलाच होतं. बरोबर. हो खरोखर ना अगदी माताजी. खरं आहे. म्हणजे आपण खरोखर भाग्यवान आहोत की भगवंतांनी आपली खूप निवड केली आणि खूप आपल्याला भाग्यवान, खूपच फॉर्च्युनेटली हा प्लॅटफॉर्म मिळालाय. वी आर फॉर्च्युनेट इनफ टू गेट दिस. आणि खरंच हे खूप जे असोसिएशन आहे, ही जी संलग्नता आहे, खूप खूप महत्वाचं आहे माताजी, खूप महत्वाचं आहे. आणि तरच आपली ही आध्यात्मिक वाढ होत राहू शकते. आपण जेव्हा जास्ती, म्हणून जितकं श्रवण कराल तितकं तुमचं ज्ञान हे वृद्धिंगत होत जाणार आहे. आणि ते जाणून घेण्याचं, त्याचं आकलन करायचंय, ते आत्मसात करून आपण जगतोय किती, हे खूप महत्वाचं आहे. आय थिंक दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट. त्याचं सगळ्याचं सार ते आहे की आपण आचरणात किती आहे, आणि ते खूप महत्वाचं आहे. आणि आहे, प्रपंचात आहोत. भगवंतांनी आपल्याला अनेक टिप्स दिल्या आहेत, म्हणून तुम्ही वाटेल त्या गोष्टी वाटेल तशा सहन करू नका. पण डेफिनेटली जे काही भगवद्गीतेमधून, म्हणजे आपण या प्रपंचामध्ये कशा प्रकारे, बघा भगवद्गीतेमध्ये प्रॅक्टिकल टिप्स दिल्या आहेत तुम्हाला. सगळं भगवंत काय सांगतात, म्हणून तर त्याला मॅन्युअल म्हटलंय ना, जगण्याचं मॅन्युअल म्हटलंय. तुम्हाला लिटरली कितीतरी गोष्टींचं, प्रत्येक गोष्टींचं तुम्हाला तिथे उत्तर मिळते अनेक श्लोकांमध्ये. अँड दॅट इज व्हॉट इज भगवद्गीता. आणि म्हणून आपल्याला जसंच्या तसं जे श्रीला प्रभुपादांनी आणून दिलेले, की जे भगवंतांनी सांगितलंय तसे मुखोद्गार, त्यांच्या मुखकमलातून निघालेलं ज्ञान आपल्याला तसंच्या तसं प्रभुपादांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं. अनेक खूप सुंदर दाखल्यांसह ते, नाही का? हो माताजी. हो हरे हो कृष्ण, हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. त्या सगळ्याला भागवतामधल्या गोष्टींची पण साथ मिळते. खूप सुंदर, खूप सुंदर साथ मिळते. अगदी अप्रतिम. भागवतामधल्या कथा तर अप्रतिम आहेत. म्हणून मी सांगते ना बऱ्याचदा, म्हणजे जास्तीत जास्त कथांच्या माध्यमातून आपल्याला पोहोचायचं, ही खूप सुंदर प्रकारे. कारण कथा जितक्या भिडतात ना, कारण लोक असे कथा म्हटली की कान टवकारतात, म्हणजे सगळ्या भक्तांचे, की कारण लिटरली म्हणजे त्या कथेच्या माध्यमातून आपण पोहोचू शकतो. आणि तोच प्रयत्न असतो खरं, कारण आपण कनेक्ट होऊ शकतो तेवढे. माताजी क्षमस्व, आता तुम्ही ती उंदराची गोष्ट सांगत होतात ना, हा तेव्हा नेमकी मी जरा दरवाजा उघडायकरता मला उठावं लागलं. हा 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 तो उंदीर उडी मारतो त्या जे तेलामध्ये उडी मारतो, हा. तर मग काय होतं त्याच्यामुळे तो दिवा विझतो का परत प्रज्वलित होतो? नाही, तो प्रज्वलित, ती वात वाचली जाते. आणि म्हणजे दिवा त्याच्यामुळे तो प्रज्वलित तो होतो, होरपळून मळतो गरम तेलामध्ये. पण ती पण दिवा आहे ना, तो विझत नाही, तो हा, मिणमिणता दिवा दिवा तसाच प्रज्वलित राहतो. होतो, एक्झॅक्टली. दिवा आणि प्रज्वलित होतो. त्याच्यामुळे त्याच्याकडून ते पुण्यकर्म होतं माताजी. हा, दिवा नकळत प्रज्वलित होतं, होतो परत. नकळत होतं त्याच्याकडून ते. ऍक्च्युली त्याला ते खायचं असतं, कारण त्याला हे ते आलं अन्न वाटत लक्षात, असतं. तो पण दिवा ते प्रज्वलित होतो त्यामुळे ती एक्झॅक्टली, त्याची हातनं सेवा घडते. एक्झॅक्टली. आणि अजूनही त्याचं आहे की त्याच्याकडनं ती वात केली जाते, म्हणजे आरती टाईप ते केलं जातं, असंही हो. म्हणते. म्हणजे कुठून तरी नकळतपणे त्याच्याकडनं ते कर्म केलं जातं, अशी ती कथा हम्म. आहे.
नेमकी तेव्हाच बेल वाजली म्हणून मी जरा नाही, उठले. ठीक आहे. म्हणजे नेहाभी क्रमनाशोस्ती जे म्हटलंय ना, प्रत्यवायो विजयते, की तुम्ही छोट्यातलं छोटं कर्म जरी केलं तरी ते भगवंतांच्या सेवेत अर्पण केलं तरी तुमची मोठ्यातल्या मोठ्या संकटापासून सुद्धा सुटका होऊ शकते. ठीक आहे. तो 2:40 श्लोक जो मी वाचला आता. नेहाभी क्रमनाशोस्ती प्रत्यवायो न विद्यते. दुसरं वाक्य माझं थोडं गडबडले. येस, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भया. स्वल्पम अप्यस्य धर्मस्य, तुम्ही धर्माच्या म्हणजे तुम्ही कुठेतरी भगवंतांसाठी जी सेवा करता आहात ती तुम्हाला त्रायते महतो भया, म्हणजे तुम्हाला तारतंय कशात ना, मोठ्यातल्या मोठ्या संकटात. हा त्याच्या मागचा उद्दिष्ट आहे. ठीक आहे. येस, मंगल माताजींना काही बोलायचं होतं. मंगल माताजी, मंगल साली माताजी. हरी बोल माताजी. मी ना जरा वेगळ्या पद्धतीने ऐकली होती ही गोष्ट. हा, बोला ना. मला वाटतं आहे याचं स्वरूप एक वेगळं सुद्धा आहे, काहीतरी आरती केली होती. बोला ना माताजी. दिव्याच्या अलीकडे मांजर असते आणि पलीकडे उंदीर असतो, आणि ती मांजर उंदराला पकडण्यासाठी म्हणजे झेप टाकते, तेव्हा ती दिव्याची काजळी पडल्या जाते आणि ती ज्योत प्रज्वलित होते, आणि मग दोघांना पण मोक्ष नाही, मिळतो, भगवंतांनी मुक्ती दाखवलेली आहे मुक्ती दाखवली. ही वेगळी कथा दिसतीये, पण ही जी ऐकली आहे ही पुराणामधली उंदराची कथा आहे. तर त्याला हो भूक लागलेली असते आणि त्याप्रमाणे म्हणजे भगवद्गीतेत ही कथा 2:40च्या अनुषंगाने सांगितली. ही पण एक कथा असेल, म्हणजे नक्कीच असेल. आणि मोक्ष मिळालेला आहे मांजर आणि उंदराला. बरोबर हो माताजी. बरोबर ना. राईट. हरे अजून कोणाचे काय रिफ्लेक्शन? श्रावणी माताजी, येस बोला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. माताजी, आता तुम्ही म्हटलं की ना कर्म करायचं, पण मध्ये म्हणजे त्या कर्माचा मागचा उद्देश भगवंताच्या प्रती असला पाहिजे. बरोबर. पण माताजी, माझे काही फ्रेंड्स वगैरे आहेत, त्यांनी म्हणतात की म्हणजे हे सगळं आहे ते भोगण्यासाठीच आहे, तर ते आध्यात्मिक कशाला हे करायचं, ते देवाला वेगळं करायचं, आणि हे आहे आपलं म्हणजे भोगण्यासाठीच आलो इथं, मग भोगायचं. म्हणजे मी असं हे त्यांना सांगते ना की असं नसतं, ते सगळं भगवंतांचंच असतं. त्यांना केंद्रात ठेवून आपण वागलं तर चांगलं होईल, असं तसं सांगितलं तर ते तसं म्हणतात. मग त्यांना उत्तर काय द्यावं माताजी? कसं होतं ना माताजी, जे या भगवंतांच्या अस्तित्वाला मानतात, की कसं आपण म्हणतो ना की सात्विक, राजसिक आणि तामसिक 3 वृत्तीची लोक असतात. आणि त्याच्यामध्येही आपण बघतो जे मायावादी आहेत, जे निराकारवादी आहेत, तर त्याच्यामध्ये आपण बघतो की ज्या लोकांना, जसं हे याच्यामध्ये पण दिलंय, तुमच्या हरे कृष्ण महामंत्राच्या याच्यात पण दिले, की ज्यांना ही गोष्ट पटत नाही ना, पालथ्या गड्यावर पाणी असतं माताजी. त्यांना तुम्ही ती कितीही प्रकारे सांगितलीत ना, तर त्यांना ते पटणं कदाचित कठीण असतं. मग ती सोडून द्यायची माताजी. अशांना नाही आपण, म्हणजे तिथेच आपण, इफ दे डोंट, इफ ते त्यांना नाही आहे ना संमत, तर सोडून द्यायचं. ही भगवंतांची इच्छा आहे. म्हणजे त्यांच्यावर जर कृपा झाली ती, तर त्यांना ते ज्ञान येईल आणि त्यांना मिळू शकेल. पण आपल्याकडून आपण जे भगवद्गीतेत सांगितलं आहे, जे ज्ञान आहे तुम्ही ग्रहण केलेलं, की तुम्ही उपभोगताय हे ठीक आहे, पण उपभोगणारी जी गोष्ट आहे, तुम्ही इथे भोगण्यासाठीच आलेले आहात, सगळ्या गोष्टी करता आहात, पण तिथे तुमची कृतज्ञता विसरू नका. तिथे तुम्ही भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून का करा? कारण जे काही तुम्ही, मग मग त्यांना नको असेल भगवत नामाला परत जायला, किंवा त्यांना पुन्हा पुन्हा या भौतिकतेतच अडकायचं असेल माताजी, त्यांना पुन्हा पुन्हा त्या जन्म मृत्यू जराव्याधीमध्येच पुन्हा पुन्हा भौतिकतेत यायचंय, पुन्हा त्यांना हे करायचंय, किंवा मग ते काही काही ज्या आशा बाळगत असतील त्याच्यामुळे त्यांना त्या इच्छांमुळे त्यांना पुन्हा तो जन्म घ्यायचा असेल, मग त्यांना माशाचा मिळेल, झाडाचा मिळेल, कुठलेही जन्म मिळतील. सो इट इज ऑल अप टू देम माताजी. कसं आहे ना, काही ठराविक गोष्टींपर्यंत तुम्ही ज्ञान देऊ शकता, पण समोरच्याला जर त्याचं महत्वच नाहीये, देन इट इज डिफिकल्ट माताजी. त्यांना त्याचं अस्तित्वच मान्य नसेल, असे जे मायावादी लोक असतात. मग भगवंत स्वतःही सांगतात की स्वतः ते नाही, जसं प्रभुपादांनी केलं. प्रभुपाद म्हणजे म्हणून असेही भक्त असतात जे भगवंतांच्या पुढे जाऊनही भगवंतांसाठी ती गोष्ट म्हणजे ते चॅलेंज स्वीकारतात. आणि प्रभुपादांनी हे केलंय की जे त्यांनी फॉरेन कंट्रीजमध्ये जाऊन, की जे हिप्पी होते, जे अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले, जे त्यांना
कृष्ण कोण माहितीच नव्हतं, फक्त त्यांना प्रभुपाद कळले होते आणि ही व्यक्ती काहीतरी चांगलं करते म्हणून ते त्यांना फॉलो करत होते आणि मग त्यांना त्या गोष्टी कळल्या. पण इथे जर ते आडातच नसेल ना श्रावणी माताजी, तर ते पोहऱ्यात आणणं कठीण आहे हो. असा तो प्रकार आहे. त्यामुळे ते ज्यांना समजतंय ते समजून जातील, पण ज्यांना नाही समजत ते वाद घालतील, मग त्यांच्याशी नाही घालायचा. यू टू, कारण प्रभू स्वतः नामनिष्ठ प्रभूजींना जेव्हा काही प्रश्न विचारलेले तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, अशांशी वाद नाही घालायचा, यू शुड जस्ट कीप क्वाइट. त्याच्यावर शांतता, पीसफुल, हेच एक हे आहे. आणि श्रावणी माताजी माताजी असं म्हणजे आणि हा, श्रावणी माताजी असं पण असू शकतं ना, का त्यांची अजून भगवंतांपर्यंत जायची वेळच आलेली नाहीये. निवड नाही केली त्या अजून मार्गात त्यांची, यायची तेच मी त्यांना म्हटलं, तेच त्यांची निवड एक्झॅक्ट नाही केलेली नाही. आहे. ते आपण नाही ठरवू शकत. फायनली इट्स ऑल अप टू देम. आणि त्यांना आपण पण जशी म्हणतो प्रचिती येईल. आपण सी, कसं आहे ना, तुम्ही कोणावरच काही लादू शकत नाही. यू कॅनॉट. जसं भगवंत स्वतः सांगतात, त्यांनी अर्जुनावर स्वतःला कधीच लादलं नाही. त्यामुळे कुणावरच तुम्ही कधी कोणाला लादू शकत नाही. त्यांनी आपापलं प्रत्येकाने ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजेत. तर त्याच्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. सो श्रावणी माताजी, लेट देम हॅव देअर ओन टाइम. त्यांची वेळ येईल तेव्हा त्यांनाही ते कळेल. आणि म्हणजे मे बी माताजी तुमचं त्यांनी ना पटेल लागेल. मे बी काही काही क्षणानंतर तुम्ही फक्त काय करू शकता, तुम्ही फक्त चांगल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यांना गीतेच्या पठणाला, त्यांना 18 दिवसांचा कोर्स आहे ती माहिती द्या, की असा असा आमचा 18 दिवसांचा वर्ग असतो, तो करा. तुम्ही हे त्यांना सांगू शकता. तुम्ही तुमचं कर्म करत राहा. माताजी हा, बोला. मी ना म्हणजे इथं अक्कलकोटला त्यांची पालखी येत होती, हा, तिथल्या माताजी होत्या त्यांनी. हा, इथले म्हणजे स्वामी समर्थांची त्यांचं मंदिर आहे सोलापूरला. हा, मग तिथनं त्यांनी चालत इथं अक्कलकोटच्या मंदिराला येत होते हा, पालखी घेऊन. हा. मग एकदा मी पण आले त्यांच्यासोबत तिकडे चालत. मग तेव्हा मी त्यांना असंच म्हणाले की मला असं छान वाटतं असं करायला वगैरे, मला जास्त छान वाटतं म्हणून म्हटलं. त्यांनी म्हटलं की हे एका म्हणजे दोघांना एका वेगवेगळ्या ह्याला ठेवायला पाहिजे. जास्त आहारी पण जाऊ नये आणि जास्त सोडू पण नाही, असं म्हणतात त्यांनी. ठीक आहे माताजी, हे ज्याचं तर त्याचं मन आहे. पण आपण कुठल्या गोष्टी करतो आहोत, आपल्याला ही जी योग्य प्लॅटफॉर्म मिळाला आहे, आपल्याला हे ज्ञान मिळालंय, ते ज्ञान त्यांच्याजवळ नसेल, ते ज्ञान अजून त्यांनी आजमावलं नाहीये, त्यांनी त्याचं वाचन केलं नाहीये, श्रवण केलं नाही, पठण केलं नाही, मग ते त्या बेसिसवर बोलतायत. जेव्हा ते ते ज्ञान आजमावतील, म्हणून आपण काय करायचं, आपलं कर्म, की असा असा आमचा भगवद्गीतेचा कोर्स असतो, हा तिथे पोहोचवायचा प्रयत्न करायचा, आणि मग त्यांना तो मार्ग मिळू शकेल. मे बी यू कॅन बी तुम्ही त्यांचं एक निमित्त होऊ शकाल. पण ज्या वेळेला त्यांना ते समजायचं तेव्हाच समजेल माताजी. त्यामुळे तुम्ही लादू नाही शकत कुठलीच गोष्ट कोणावर. ठीक आहे. आणि श्रावणी हो माताजी माताजी. आपणही आहारी गेलेलो नाहीयेत ना. आपण संसार, मुलं, बाळ, नवरा सगळी जबाबदाऱ्या एक्झॅक्टली, सांभाळूनच आपण एक्झॅक्टली. करतोय ना. म्हणजे इवन त्या भगवंतांनी अर्जुनाला पण काय सांगितलं, की तू असा डाऊन संन्यास घेऊ शकत नाही, युद्ध कर, तू तुझं कर्म कर. भगवंतांनी अर्जुनाला काही सांगितलं नाही की सोडून दे तुझं सगळं. तो पण गृहस्थाश्रमात होता. त्यांनी सगळ्या गोष्टी त्या केल्या, त्या प्रपंचात राहूनच केल्या. भगवंत इथे भगवद्गीतेत कुठेच सांगत नाही की तुम्ही 60-70 वर्षाचे झाले की मग भगवद्गीता वाचायला घ्या आणि तुम्ही असंच करा, तसंच करा, की तुम्ही हे सगळं सोडून द्या आणि फक्त नामस्मरण करा, असं कुठेच भगवंत सांगत नाही. हे असं ज्ञान कुठे तुम्ही सुरुवातीपासून नाही. आणलं पाहिजे. तुम्हाला ते आकलन करायचंय, तुमच्यात आजमावायचंय. प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षापासून जिथे रथयात्रेचा हट्ट केला होता आपल्या वडिलांकडे, कारण ते कुठे म्हणतो ना आपण, मुलाचे पाय पाळण्यात दिसतं, पाय पाळण्यात दिसतात, तसं आपण आपण ते मुळातच पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी ते आत्मसात करण्यासाठी तेवढ्या लहान वयात ते इम्बाईब झालं पाहिजे. तसं माताजी खूप नशीबवान आहात तुम्ही, खूप पुण्यवान आहात माताजी. भगवंतांची कृपा आहे श्रावणी माताजी, एवढ्या लहान वयात तुमच्यावर छान तुम्ही कृष्णाची एवढी भक्ती करताय. नक्कीच खूप छान आहे. आत्ताच परवा कुठेतरी मला वाटतं सोलापूरचे आहेत का काय, दोघं जण आहेत माताजी, 3री आणि 4थी मध्ये, आणि बहीण भाऊ, त्यांची 700 श्लोक पाठ आहेत, तोंड पाठ आहेत त्यांचे. कुठला श्लोक कधीही सांगा, ही सगळी भगवंतांची कृपा आहे हो. हे सोपं नाहीये. कुठले आहेत मला आठवत नाही, सांगली सातारा त्याच भागातले कुठले तरी आहेत, साताऱ्याचे आहेत मला वाटतं. आणि वय वर्ष किती, 3री ते आणि 4थी ते. कुठलाही श्लोक कुठल्याही अध्यायातला सांगा, तोंड पाठ आहे त्यांचा. ही दोन्ही सगळी भावंड आहेत आणि बार्शीतले आहेत. बार्शीतले आहेत ना, बार्शी, राईट, बार्शी. बार्शीतले बार्शी, आहेत. बार्शी. आणि सोलापूर आपला जवळ बार्शी आहे. आणि त्या आपला सोलापूर जवळच आहे. ऐश्वर्या माताजींचा मुलगा जगन्नाथ, ऐश्वर्या जगन्नाथ माताजींचा प्रभू. जगन्नाथ, हो, जगन्नाथ. तो तर किती लहान आहे अगदी ते. एक्झॅक्टली. अहो, मध्ये सुद्धा मी ऐकलं 9वा अध्याय, एक एक छोटीशी किती 3 वर्षाची मुलगी, आणि ती काहीतरी अशी फुलं बिलं काहीतरी मस्ती करताना वगैरे ती असा अध्याय म्हणते हो. म्हटलं झालं, हिचं अनेक जन्म हिचे झालेत, आता पुढचा जन्म हिला पुन्हा नाहीये भौतिकतेमध्ये.
म्हणजे पुन्हा हे भगवत धामाला जायला मोकळे आहेत. इतकं म्हणजे तुम्हाला जाणवतं ही दैवी जी आपण म्हणतो ना शक्ती ही जाणवते. म्हणजे हे असं आहे माताजी, श्रावणी माताजी. त्यामुळे ही भगवंतांची कृपा असायला लागते त्याच्यासाठी. सो ऑल लिव्ह इट टू भगवंत. देवावरचं आपण सोडून द्यायचंय, भगवंत काय ते ठरवतील. त्यामुळे अशा लोकांशी आपण वादही घालायला जायचं नाही. आपल्याला योग्य आहे तितकं सांगायचं, समजतंय तेवढं समजू दे, नाही तर विषय बंद करायचा. ठीक आहे, तिथून आपण आणि हो. आणि आपल्या अशा लोकांचं ऐकून आपण डिमोटिवेट पण नाही व्हायचं हा, श्रावण. आणि आपण अशांच्या संघात पण जास्त राहायचं नाही. म्हणून म्हणून सांगितलंय ना, ज्या उपदेशामृतामध्ये तुम्ही वाक्याचा श्लोक की काय सांगितलंय, की कसा संग करा, हो की नाही, तो विसंग टाळा, म्हणजे चुकीचा संग टाळा. तर त्याप्रमाणे आपल्याला तसं आचरणात आणायचं. ठीक आहे श्रावणी माताजी. हो माताजी, अजून एक विचारायचं होतं. म्हणजे विचार वेगळे असतात पण ते आहेत भक्तीत, त्यांच्याशी कसं म्हणजे वागायचं? म्हणजे कळलं नाही मला. म्हणजे त्यांचे विचार एक्स्ट्रीम लेवलचे असतात पण आहेत त्यांनी भक्त, तर त्यांना पण म्हणजे कसे कसं एक्स्ट्रीम हँडल लेवलचे, करायचं? कसे एक्स्ट्रीम लेवलचे? म्हणजे असं दुसऱ्यांबद्दल गॉसिप वगैरे करतात मग आता असे. काय, अहो माताजी आहे ते, मग मग ती भक्ती वरवर आहे हो माताजी सगळी. मग ती आतून नाही आली अजून, आतून नाहीये, ही सगळी वरवर आहे. पण बाहेर वेश तरी भक्ताचा आहे ना माताजी. मग मिथ्याचार आहे तो. मग भगवंतांना तो मिथ्याचार, आपण तिसऱ्या अध्यायात बघितलं की हा मिथ्याचार नकोय. वस्त्र अशी भगवी वस्त्र घातली म्हणून काय तुम्ही तसे झाला नाहीत. हम्म. तुम्ही मनातून यायला पाहिजे हो माताजी. ते फल्गू वरवरच आहे, वैराग्य. हे सुपरफिशियल आहे माताजी, आतून नाही आलंय ते अजून. आतून यायला येईल ते, ते त्या मार्गावर आहेत. मे बी लाईक दे विल टर्न इन टू दॅट. ते नक्कीच त्याच्यात जातील, पण मे बी आत्ता तरी वरवरचं वाटतंय, हो की नाही. आणि माताजी हे शक्य आहे हो, असं खूप कठीण आहे. एकदम तुम्हाला जादूच्या गाडीसारखं डायरेक्ट भक्तीत शिरा, असं कोणी भक्तीत शिरत नाही माताजी. त्याच्यासाठी टप्प्याटप्प्याने मग तुम्ही भगवंतांचं स्मरण करा, भक्ती करा, सेवा करा, त्याच्यानंतर नामस्मरण करा, त्याच्यानंतर अध्ययन करा. हे सगळे टप्पे टप्पे तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातात. अनेक वर्ष लागतात हो त्याला, असं इतकं सोपं नाहीये ते. पण मग तितकं करूनही जर वरवरचं राहिलं तर मात्र मग तो सुपरफिशियलिटी, मग तिथे कठीण आहे ती गोष्ट. मग तिथपर्यंत पोहोचायला वेळ लागेल. जसं दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंत, 12व्या अध्यायात भगवंत सांगतायत की सगळेजण भगवंतांना प्रिय आहेत, भक्त अनेक भगवंतांना प्रिय आहेत, आणि जे निराकारवादी आहेत ते सुद्धा भगवंतांच्या मार्गाला जातील, पण हळूहळू जातील. आता ते भगवंतांच्या शक्तीला भगवंत मानतात, आणि मग हळूहळू, पण ती जरा मार्ग कठीण असेल, तो थोडा खडतर असेल पुढे जाताना, असं भगवंत सांगतात. पण निश्चित भगवंतांनी स्वतःना स्वीकारलेलं आहे. पण भगवंतांना स्वीकारायला अनेक टप्पे, मग ब्रह्म, परमात्मा, भगवान, मग जे भगवान रूपाला जाणतायत ते भक्त आहेत भगवंताचे. अशा प्रकारे त्या टप्प्याटप्प्यातून जातात माताजी. सो दे विल डेफिनेटली गो, सो डोंट वरी. जरी ते आत्ता नसतील तरी त्यांचे विचार हळूहळू परिपक्व होतील. कशाने? ज्ञानाने. ठीक आहे. हो माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि एक विचारायचं होतं बोला बोला. माताजी. म्हणजे तुम्ही म्हटलात की श्रीमद भागवत जर घरात असेल तर पुढचा जन्म पण आपल्याला अशा भक्त परिवारातच होईल. बरोबर. तर आपला गेला जन्म पण असंच असेल का? आपण काहीतरी पुण्यकर्म केलं म्हणूनच इथं नक्कीच, आलो, आपल्याला भक्ती नक्कीच, मिळाली. नक्कीच, नक्कीच. हे आपल्या कर्माचंच फळ मिळतंय माताजी. या कर्मानेच आपल्याला मिळालंय हे. नक्कीच हे कर्माचं आहे माताजी, आणि भगवंतांची कृपा मिळाली आपल्याला त्याच्याबरोबर. त्याच्यामुळे निश्चितच जे आपल्याला मिळतं आहे ते भगवंतांची कृपा आहेच, आणि जे जन्म मिळत आहेत आपल्याला हे नक्की आपल्या कर्माने ठरत आहे. तुमच्या इच्छा, म्हणून भगवंतांनी जी इच्छा सोडली ना, मग तुम्ही कुठेतरी जर त्या इच्छेत अडकून राहिलात तर त्या प्रकारचे जन्म मिळतात. पण म्हणूनच मनुष्य जन्म हा थोडा दुर्मिळ आहे, आणि तो मिळायला निश्चितच हे पुण्यकर्म करायला लागतं. आणि ते पुण्यकर्म आपलं जर गेल्या जन्मी 10% असेल तर या जन्मी 11व्या टक्क्यापासून सुरू झालंय. याच्या पुढचे अनेक जन्म, मे बी आपल्याला 100,000 जन्म घ्यायला लागतील. पण निदान आपण आता वी आर द बिगिनर्स, आपली सुरुवात तर झाली आहे तिथे भगवंतांच्या नामाला पोहोचायसाठी. सो दॅट इज व्हॉट इट इज. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हो माताजी. माताजी, मध्यंतरी खूप तुम्ही सुंदर क्लास घेता माताजी, पण मध्यंतरी आमच्या घरात रिन्युएशनचं काम होतं, ते खूप मिस झालं माझं माताजी. तुम्ही तर ऐका आपलं माताजी, तुम्ही ऐका. उपदेशामृत झालं माताजी आपलं? झालं ना? नाही हो झालं का झालं, आपलं? पूर्ण झालं. त्याच्यावर प्रेझेंटेशन झाली. अच्छा माताजी, मग त्याची हो. लिंक वगैरे ऍक्च्युली माझा मोबाईलचा पण प्रॉब्लेम मी होता त्याची माताजी. प्लेलिस्ट पाठवीन तुम्हाला, ते हा, ऐकून घ्या तुम्ही. आणि पुन्हा माझी जेव्हा नवीन बॅच उपदेशामृताची सुरू होईल ना, ती तुम्ही जॉईन करा नक्की. ओके चालेल माताजी. मग हा, मला नक्की. कसं मिळेल नोटिफिकेशन ते? मी तुम्हाला सांगेन नक्की, आपल्या ग्रुपवरच येईल. तुम्ही ग्रुप सोडू नका. हो हो माताजी, हा. चालेल चालेल. चालेल माताजी, थँक्यू सो मच. हरे कृष्ण, हरे हरे कृष्ण, कृष्ण. हरे कृष्ण.
येस, अजून कोणाचे काही डाऊट्स आहेत? आपण थांबूया इथे. मी शेअरिंग स्टॉप करते, रेकॉर्डिंग स्टॉप करते. श्रावणी माताजी, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन झालं का? हो माताजी. हरी हरे कृष्ण, कृष्ण. हरे